श्री क्षेत्र कुणकेश्वर येथील तिसऱ्या श्रावणी सोमवार निमित्ताने भाविकांनी मोठी गर्दी केली होती। पहिल्या पूजेचा मान सहाय्यक धर्मादाय आयुक्त सिंधुदुर्ग अवंतिका कुलकर्णी आणि श्रीदेव कुणकेश्वर मंदिर देवस्थान ट्रस्ट कुणकेश्वर अध्यक्ष एकनाथ केशव तेली यांना देण्यात आला। यावेळी भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली। नमस्कार। आजचा श्रावणी सोमवार या तिसऱ्या सोमवार निमित्त या ठिकाणी या कुणकेश्वरच्या पवित्र नगरीमध्ये पूर्ण नगरी भक्तिमय वातावरणात फुलून गेलेली आहे। सकाळी 5 ते 6 या वेळात मान्यवरांकडून पूजा करण्यात आली। त्यामध्ये आमच्या धर्मादाय आयुक्त अवंतिका मॅडम कुलकर्णी आणि त्यांचे मिस्टर आणि आमचं स्वतःचं जोडपं असं आम्ही दोघांनी 2 जोडप्यांनी मिळून आज सकाळी मानाची पूजा केली आणि 6 वाजता ज्या दर्शन रांगा चालू झालेल्या आहेत त्या आत्ता ह्या मितीपर्यंत पूर्ण लांबच्या लांब रांगा या ठिकाणी लागलेल्या आहेत आणि आज भरपूर मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे आणि हा पूर्ण परिसर भक्तिमय आणि पूर्ण भक्तीमध्ये न्हावून गेलेला आहे। अशा प्रकारचं वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे आणि आज अशा सकाळपासून भक्ती भजनं सर्व हे चालूच आहे। पण आत्ताच सिंधुदुर्ग जिल्ह्याचं सांस्कृतिक भजन मंडळ या ठिकाणी आत्ताच आमच्या इथे त्यांचा सन्मान करून त्या ठिकाणी आत्ता त्यांचं भजन चालू होणार आहे। जवळजवळ सुमारे 50 भजनी बुवा या ठिकाणी आलेले आहेत आणि आता त्यांचं भजन चालू झाल्यानंतर प्रत्येकजण एक अभंग म्हणणार आहे। मला वाटतं जवळजवळ 4 ते 5 तास हा भजनीचा कार्यक्रम या ठिकाणी सध्यापर्यंत चालेल आणि अशा प्रकारचं प्रत्येक भक्तगण प्रसन्न वातावरणात या ठिकाणी श्रीच्या जवळ जाऊन दर्शन घेऊन पूर्ण प्रसन्न मुद्रेने या ठिकाणी
मागे फिरत आहे आणि सगळा आनंद या ठिकाणी निर्माण झालेला आहे. आणि अशा प्रकारचा येणारा पुढचा जो चौथा सोमवार आहे तोही चौथा सोमवार याहीपेक्षा मोठ्या प्रमाणात भरेल, मोठ्या प्रमाणात भक्तिमय वातावरण या ठिकाणी निर्माण होईल. अशा प्रकारचे सगळं या ठिकाणी वातावरण फुलून गेलेलं आहे. या सर्व भक्तगणांना आजच्या या तिसऱ्या सोमवार निमित्त मी मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांच्या सर्वांच्या आमच्या स्वयंभू स्फूर्तीस्थान, प्रेरणास्थान आणि स्वयंभू श्रीदेव कोकणची काशी या सर्वांची मनोकामना पूर्ण करो. त्यांना उदंड आयु आरोग्य देव आणि त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण हो. आणखीन हे भक्तिमय वातावरण अशाच प्रकारे पूर्ण जिल्ह्यामध्ये निर्माण हो अशा श्रीदेव कुणकेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि पुन्हा एकदा सर्वांचे मी आभार मानतो. धन्यवाद. या ठिकाणी भाविक भक्तगणांसाठी पूर्ण रांगेत उभे राहण्यासाठी या ठिकाणी पूर्ण देवस्थान ट्रस्टच्या वतीने व्यवस्था केलेली आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक रांगेमध्ये पाण्याची व्यवस्था केलेली आहे आणि प्रत्येक भाविकाला या ठिकाणी खिचडीचं वाटप प्रसाद म्हणून उपवासाचं खिचडीचं वाटप या ठिकाणी मोठ्या प्रमाणात चालू आहे. आणखीन येणारा भाविक त्यासाठी एसट्यांची गाड्यांची व्यवस्था किंवा पोलीस यंत्रणासुद्धा या ठिकाणी सज्ज झालेली आहे त्यांच्या पूर्ण काळजी घेण्यासाठी. आणि अशा प्रकारे पूर्ण येणाऱ्या भक्तगणांचं चांगल्या प्रकारे इथं दर्शन व्हावं, शिस्तीत दर्शन व्हावं, सुस्थितीत दर्शन व्हावं यासाठी सुद्धा या ट्रस्टने आणि संपूर्ण सगळ्या पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी आणि ग्रामस्थांनी या ठिकाणी ग्रामस्थसुद्धा स्वयंसेवक म्हणून या ठिकाणी जवळजवळ 15 स्वयंसेवक म्हणून इथं काम करत आहेत. आणि ते स्वयंसेवक प्रत्येकाला चांगल्या प्रकारे शिस्तीत रांगेत दर्शन कसं मिळेल यासाठी आटोकाट त्यांचे प्रयत्न चालू आहेत. आणि प्रत्येक भाविकांना सुद्धा आम्हा ट्रस्टला किंवा पूर्ण गावाला चांगल्या प्रकारचं सहकार्य, पोलीस खात्याला सुद्धा चांगल्या प्रकारचं सहकार्य आणि ST खात्याला सर्वांनाच चांगल्या प्रकारचं सहकार्य आज भाविक भक्तगण देत आहेत. आणि सर्वांना आम्ही आवाहन केलं आहे की तुम्ही सांभाळून चला. कुठल्याही प्रकारचं या यात्रोत्सवाला किंवा या जो भक्तिमय वातावरण आहे किंवा पूर्ण भक्तिमय या ठिकाणचे वातावरण निर्माण झालं आहे याला कुठल्याही प्रकारचं गालबोट लागतं कामा नये अशा प्रकारचं आम्ही सर्वांना सूचना दिल्या आहेत आणि वजा विनंती पण केलेली आहे. त्याप्रमाणे सर्वजण आनंदात, उत्साहात, मनमोकळेपणाने दर्शन घेत आहेत आणि चांगल्या प्रकारे परतीचा प्रवास करतायत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.